नमस्कार मंडळी, जर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब बटनवर क्लिक करून शेजारीच असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, आज आपण करणार आहोत मँगो मिल्कशेक. मँगो मिल्कशेक करण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला मिक्सरच्या भांड्यात आंब्याचे गर काढून घ्यायचे आहेत. त्याचे बारीक बारीक तुकडे करून जर आपण मिक्सरच्या भांड्यात टाकले तर ते लवकर त्याचा रस होऊ शकेल. त्यासाठी ते बारीक बारीक तुकडे करून टाकायचे. त्यानंतर त्यात आपल्या चवीनुसार साखर टाकायची आहे आणि 1 कपात दूध घ्यायचं आहे आणि ते दूध आपण त्या मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. याचा त्यानंतर मिक्सरचं भांडं आपल्याला मिक्सरवर लावून एकदा ते मिश्रण व्यवस्थित वाटून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटात त्याचा ज्यूस होतो आणि ज्यूस झाल्यानंतर मिक्सरचं भांडं काढून आपण त्यात आईस्क्रीम टाकणार आहोत. शक्यतो आपण व्हॅनिला आईस्क्रीम टाकावी. त्यानंतर आपल्याला त्यात आईस्क्रीम टाकायची. शक्यतो व्हॅनिला आईस्क्रीम घ्यावी. पुन्हा हे मिश्रण आपण एकदा मिक्सरवर लावून घेऊया, म्हणजे आईस्क्रीम त्यात एकसंग होईल. तीन ते 4 वेळा त्याला मिक्सरवर फिरवून घ्यावं, म्हणजे त्याचा व्यवस्थित ज्यूस होईल. आता आपला ज्यूस झालेला आहे आणि आपण एका कपात काढून घेऊया सर्व करण्यासाठी. सर्व करताना आपण त्यात सुकामेवा वापरू शकतो. त्यानंतर आपण स्पूनच्या चमच्याच्या साह्याने आपण स्पून घ्यायचो. गार्निश करताना थोडंसं वर त्यावर टाकायचे आणि सुकामेवा म्हणजे आपण काजू घेणार आहोत, थोडी टाकणार आहोत. तुमच्याकडे जो सुकामेवा असेल किंवा तुम्हाला जो आवडत असेल तो सुकामेवा तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे ही मँगो मिल्कशेक रेसिपी सर्व करण्यासाठी तयार आहे.